कणकवली पटवर्धन चौक इथं आचरा रस्त्याच्या तोंडावर गटार तुंबत असल्यानं अचानक नगरपंचायतीकडून काम हाती घेण्यात आलं. बुधवारी रात्री नगरपंचायतीकडून आचरा रस्त्याच्या तोंडावर पटवर्धन चौक इथं रस्त्याची खोदाई करून त्या ठिकाणी नव्यानं पाईप टाकण्यात आले खरे, परंतु त्यामुळे अख्खा पटवर्धन चौक चिखलमय. त्यामुळे नगरपंचायतच्या कारभाराविरोधात पादचाऱ्यांमधून तीव्र संताप व्यक्त होताना दिसत होता. या रस्ता खोदाईमुळे कणकवलीत दिवसभर वाहतूक कोंडी सुद्धा निर्माण झाली होती. कणकवलीतला पटवर्धन चौक हा नेहमी वर्दळीचा चौक म्हणून परिचित आहे. या ठिकाणी पाऊस सुरू झाल्यामुळे सध्या आचरा रस्त्यावर मोठ्या प्रमाणात रस्त्यावरून पाणी वाहत आहे. त्यातच चौकातलं गटार बंद झाल्यामुळे कोदे यांच्या दुकानानजीक पाऊस पडल्यावर रस्त्यावर पाणी येतं. त्याकरता नगरपंचायतनं मध्यरात्री खोदाई करून पाईप टाकला, परंतु हे काम पावसापूर्वी करून घेण्याची गरज होती. कणकवली सत्ताधाऱ्यांनी पावसापूर्वी या कामाकडे दुर्लक्ष केला, त्याचा फटका आता सर्वसामान्य जनतेला भोगावा लागत आहे. नगरपंचायतीला उशिरा आली की छान. पावसाळ्यापूर्वी जे काम गटराचं आणि पाईपाचं केलं पाहिजे होतं ते केलेलं नाही. काय या दिवशी शाळा चालू होतात आणि आचरा रस्त्याला ट्रॅफिक असते त्याच दिवशी हे सगळं केलेलं आहे. एक चुकीच्या पद्धतीने नगरपंचायत वाजवत उन्हाळ्यात संपूर्णपणे त्यांनी कुठलंही काम केलेलं नाही. अशा परिस्थितीत आज ट्रॅफिकची अडचण झाली. आचरा रोडाला मुळात ट्रॅफिकच असतं आणि त्याच्यात परत आज ट्रॅफिक आणि सगळ्या अडचणी आणि सध्या अपूर्ण पाईप टाकल्यामुळे तिथे सगळी वाहतूक कोंडी होते आणि गाड्या रुतण्याची शक्यता आहे. कणकवली शहरातील आचरा रस्त्यावर नेहमीच वाहतूक कोंडीची समस्या लोकांना सहन करावी लागते. त्यातच या रस्त्याच्या तोंडावर गटार खोदाई करून रस्त्यावरच एक खड्डा ठेवल्यामुळे मोठी वाहतूक कोंडी दिवसभर होती. या वाहतूक कोंडीमुळे मुख्य चौकापासून बसस्थानकापर्यंत दिवसभर सातत्याने वाहतूक कोंडी होत असल्याचं चित्र दिसत होतं. कणकवली सत्ताधाऱ्यांचा नाकर्तेपणाचा कळस या निमित्तानं कणकवली शहरवासीय आणि वाहन चालकांनी अनुभवला, त्यामुळे कणकवली सत्ताधाऱ्यांविरोधात नागरिकांचा तीव्र संताप व्यक्त होत होता. परेश कांबळी, कोकण नाव, कणकवली.